हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे. आज आपण क्लासचा डे 10 घेत आहोत. आज आपण झुमका पॅटर्न शिकणार आहोत मेहंदीमध्ये. तर झुमका पॅटर्न खूप रेअरली यूज होतात, बट मी तुम्हाला आज काही डिझाईन्स दाखवणार आहे. तर फर्स्ट आपण एकदम सिम्पल झुमका पॅटर्न पाहणार आहोत. आता खूप दिवस झाले मी व्हिडिओ अपलोड केलेले नाही आहेत, त्यामुळे आतापासून कंटिन्यू आपली सिरीज संध्याकाळची येत जाईल मेहंदीची. आणि मी नेल आर्टचे पण क्लासेस स्टार्ट करणार आहे, तर मी नेल आर्ट्स पण सकाळचे व्हिडिओ अपलोड करत जाईन. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात, तुम्हाला मेहंदी शिकायला आवडते का, मेहंदी शिकायची आहे का, मला कमेंट करा. म्हणजेच मी तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ घेऊन येत जाईल. आणि मेन आपण आज झुमका पॅटर्न बघणार आहे, तर त्याची तुम्ही प्रॅक्टिस करा. मी व्हिडिओ कंटिन्यू आजपासून करत जाईल. तर रिस्पॉन्स द्या. चॅनल आवडला असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा. म्हणजेच मला समजेल की माझ्या चॅनलवर तुम्हाला व्यवस्थित नॉलेज भेटतं आहे मेहंदीचं. आणि माझ्यासोबतच प्रॅक्टिस करा. तुम्हाला जे काही डाऊट्स असेल ते तुम्ही मला कमेंट करा. मी सगळे डाऊट क्लिअर करण्याचा प्रयत्न करेल तुमचा. ओके, माझं इंस्टाग्राम आय डीसुद्धा मी तुम्हाला शेअर केलेला आहे. तुम्हाला काही इन्क्वायरी असेल तर तुम्ही मला मेसेज करू शकता.
झुमका पॅटर्न्स आपले झालेले आहेत. तर अजून भरपूर डिझाईन्स आहेत, मी वन बाय वन तुम्हाला दाखवेलच आपल्या अपकमिंग क्लासमध्ये. तर आता मी हँडवर झुमका पॅटर्न कसा ड्रॉ करायचा इन हँडवर, तर मी एक लाईन ड्रॉ केलेली आहे, त्याला एक खाली लाईन घेतलेली आहे. मी आता पिकॉक करून दाखवणार आहे. पिकॉकमध्ये पण एक हा झुमका पॅटर्न टाईपच आहे. तर फर्स्ट आपण फेस काढलेला आहे, कोयरीसारखा आकार काढून घेतला आहे, मग त्याचे फेदर्स काढलेले, पंख काढून घेतलेले आहेत. आणि जो पोटाचा आकार आहे तो बाहेरच्या दिशेने पंखांच्या साईडने मी जॉईन करून घेतलेला आहे, त्याची चोच दाखवायची आहे. आता झुमका पॅटर्न जो आपण काढलेला होता तो आपण ह्याला कसं पिकॉकच्या सेशनमध्ये बघा आपण काय केलं, फक्त पिकॉक्स ड्रॉ केले. तर मग मी पिकॉकचा फक्त बॉडी काढून घेतलेली आहे. खालच्या साईडला जो आपण झुमका पॅटर्न आधी पाहिला तो मी एक लाईन ड्रॉ करून खाली झुमका पॅटर्न काढलेला आहे. ओके, फर्स्ट आपण हम्स काढलेले आहेत, मोठे हम्स. याला मी आता डार्क बॉर्डर करणार आहे आणि साईडला एकदम पातळ लेअर घ्यायची मेहंदीची, डार्क एकदम नाही करायचं. फर्स्ट आपण वाईन्स घेतले आणि साईडने डॉट्स करून आपण ते फिल केलं. आता आपण डोळा काढणारे एक लाईन करून फक्त डॉट द्यायचा, किंवा लाईनच्या मधोमध तुम्ही डॉट दिला तरी तो छान दिसतो. आता आपण बॅक हँडला काढतो आहे, मग मी आता सिम्पलमध्ये दाखवते फिलिंगवाला पिकॉक. फिलिंग करून घेतल्यानंतर ना जे राऊंड आहेत ते तुम्ही स्ट्रेट नाही लाईन ड्रॉ करायच्या, ते कर्वच ड्रॉ करायचे. हे बघा अशा कर्वच ड्रॉ करायच्या. जर तुम्ही स्ट्रेट केलं तर तो शेप बिघडल्यासारखा दिसेल. आणि आतमध्ये फिलिंग करायचं. फिलिंग करताना सर्क्युलर मोशनमध्ये आपण बघा सर्क्युलर मोशनमध्ये आपण कोन फिरवायचा आहे, स्ट्रेट कोन फिरवायचा नाही, त्यामुळे लाईन दिसतात. एकसारखं कोन धरायचा आणि ड्रॉ करायचं. असं फिलिंग करून घेतलं. अशा प्रकारे आपण बेसिक फिलिंगमध्ये जे फिलिंग शिकलो होतो त्याच्यामध्ये कसं फक्त हम्स काढायचे, एकावर एक हम्स एक जितके बारीक होईल पॉइंटेड तसे मी कोनमध्ये धरायचे आणि हम्स काढायचे, उभे काढायचे. अशा प्रकारे आपले पूर्ण हम्स फेदरमध्ये झालेले आहेत, कोयरीच्या आकारामध्ये झालेले आहेत. आता मोराला आपण बॉर्डर करून घेऊयात, कारण की खूप लाईटली आपण काढताना खूप लाईटली काम करतो आणि नंतर मग आपण बॉर्डरचं काम करतो. आपण पूर्ण पंखांना पण त्याच्या बॉर्डर करून घेणार आहे, डार्क बॉर्डर करून घेणार आहे. अशा प्रकारे डार्क बॉर्डर करून घ्यायची. आणि कोणतंही डिझायनिंग झाल्यानंतर आपण बॉर्डर करतो, कारण की सुरुवातीला आपण लाईटली वर्क करतो आणि नंतर डार्क वर्क करतो. जर चुकलं तर आपल्याला इझिली पुसायला सोपं पडतं. आता पुन्हा मी झुमका पॅटर्न जे काढलेलं आहे त्याचे पण एक लाईन काढून, स्वर्ल काढून, हम्स काढून फ्लावरसारखं करणार आहे आणि खाली फक्त एक वाईन्स देणार आहे, याला वाईन्स म्हणतात. ओके, डॉट देऊन आपला हा झुमका पॅटर्न रेडी झालेला आहे. मी फक्त तुम्हाला एक चॉईस म्हणून कसा झुमका पॅटर्न ड्रॉ करायचा त्यासाठी मी तुम्हाला दिला. हा पिकॉकचा पण आहे, मी पेपरवर नाही दाखवला, डायरेक्ट तुम्हाला इन हँडवर दाखवलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा.